हालेलुया हालेलुया हालेलुया. धन्यवाद येशू, धन्यवाद येशू. धन्यवाद येशू. धन्यवाद येशू. आपण बघतोय की आपण रविवारी भेटू शकत नाही, म्हणून आम्ही हा व्हिडिओ बनवला आहे तुमच्यासाठी. जसं तुम्ही हा व्हिडिओ बघतात, आपले डोळे बंद करा, आपले हात उचला, आपण परमेश्वराची आराधना करूया. धन्यवाद येशू. सर्वजण आपले डोळे बंद करूया, आपले हात उचलूया, परमेश्वराची आराधना करूया. हालेलुया हालेलुया. सांगूया, बना तू पवित्र स्थान, तू अपना पवित्र स्थान धोकर शुद्ध कर, धोकर शुद्ध कर. अपने लहू से मैं धन्यवाद के साथ, धन्यवाद के साथ मानूंगा तेरी बात, मानूंगा तेरी बात, जीऊंगा सदा यीशु तेरे लिए, जीऊंगा सदा यीशु तेरे लिए. धन्यवाद पिता परमेश्वर. आम्ही त्या वधस्तंभाकडे येतो आणि आम्ही पश्चाताप करतो परमेश्वर. आम्ही पश्चाताप करतो की आम्ही तुझ्या विरुद्ध अपराध केला आहे परमेश्वरा. तुझं वचन आम्ही मोडलं आहे परमेश्वर. आपल्या मनानुसार आम्ही चाललो प्रभू. जसं तुम्ही बघता आहेत, पश्चाताप करूया आपल्या हृदयामध्ये, पश्चाताप करूया. जर आपण कुठल्या व्यक्तीला दुखवलं असेल आपल्या मनामध्ये, त्या व्यक्तीला क्षमा करूया. जर आम्हाला कोणाविषयी राग असेल, ही वेळ घेऊया, त्या व्यक्तीला विश्वासाने आपल्या डोळ्यासमोर बघूया आणि त्या व्यक्तीला क्षमा करूया. जसं आपण क्षमा करतो, विश्वासाने बघा, परमेश्वराचं रक्त, येशूचं रक्त आपले सगळे अधर्म धूत आहे. प्रभू येशू, मी प्रार्थना करते, जसे लोक पश्चाताप करतायत परमेश्वरा, जे पण हे पाहत आहेत प्रभू, जसे ते लोक पश्चाताप करतील, तुझ्या पवित्र रक्ताने तू त्यांना शुद्ध कर आणि साफ कर हर एक अपराध प्रभू. आणि आम्हाला पवित्र आत्मा घेऊन चल त्या परमेश्वराच्या स्थानी. जसं आम्ही आराधना करणार आमच्या जिवंत परमेश्वराची आत्म्याने आणि सत्याने, संगे पास चल
सर को झुकाता हूँ, झोली मेरी भर दे तेरे दर पे, मैं तेरे दर पे आया हूँ, खाली हाथों से अपने सर को झुकाता हूँ, झोली मेरी भर दे। मुझे ढूंढता हुआ, मुझे चाहता हुआ, छोड़ आया आसमान तू यहाँ, फिर से मुझको चुना, अपना बना लिया, नाम तेरा है दिया यीशुआ। मुझे ढूंढता हुआ, मुझे चाहता हुआ, छोड़ आया आसमान तू यहाँ, फिर से मुझको चुना, अपना बना लिया, नाम तेरा है दिया यीशुआ, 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 यीशुआ। जैसे हिरनी पानी के लिए, वैसा मैं भी हूँ, जैसे हिरनी पानी के लिए, वैसा मैं भी हूँ तेरे लिए। मुझे ढूंढता हुआ, मुझे चाहता हुआ, छोड़ आया आसमान तू यहाँ, फिर से मुझको चुना, अपना बना लिया, नाम तेरा है दिया यीशुआ, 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 यीशुआ। जा मुझे
तू जिंदा पवित्र जसे सर्व लोक बघता आहेत या क्षणात त्यांना स्पर्श कर प्रभू. तुझा पवित्र हात वाढव. हर एक व्यक्ती जो या वेळेला या व्हिडिओला बघतोय परमेश्वर, तुझी आराधना करतोय, तुझा पवित्र हात वाढव परमेश्वर आणि त्यांना स्पर्श कर, त्यांना स्पर्श कर प्रभू. तुझा पवित्र आत्मा त्यांच्या घरांमध्ये प्रवेश करू दे, त्यांच्या मोबाईल मधून प्रवेश करू दे प्रभू. जसे ते बघता आहेत तू त्यांना स्पर्श कर परमेश्वराच्या आत्मा. येशूच्या नावाने आम्ही मागतो. तेरे छूने से यीशु मुड़े चल पड़े, तेरे छूने से यीशु मुर्दे जी उठे, तेरे छूने से यीशु तेरे छूने से यीशु मुर्दे जी उठे. तू कह दे बस यीशु ये बंधन टूट जाएंगे. तू कह दे बस यीशु मिल जाएंगे. तू जिंदा है, जिंदा जिंदा है यीशु. तू जिंदा है, जिंदा जिंदा है यीशु. तू जिंदा है, जिंदा जिंदा है यीशु. जिंदा है, जिंदा जिंदा है यीशु. तू जिंदा है सर्वजण आपले डोळे बंद करूया. शेवटची प्रार्थना आपण करतो. यहोवा तुझे आशीष दे और तेरी रक्षा करे. यहोवा तुझ पर अपने मुख का प्रकाश चमकाए और अनुग्रह दे. यहोवा अपना मुख तेरी ओर करे और तुझे शांति दे. प्रभु यीशु मसीह का अनुग्रह, परमेश्वर का प्रेम और पवित्र आत्मा की सहभागिता सदा तुम पर होती रहे. आमीन. यीशु मसीह की जय.